何 Nope. रोना आहेत की रोना खेळता ना तू मर माझी कसं नाही अरे बाबा एक किरम पाणी खूप देतील की माझी तोताई गेला की माझी तोताई गेला की नाही खर्चा कोण देऊ दिवाळा कोणते किती गोड धैर्यली बोल ओय होय अधिक मारणार दादा ओय होय मला काळजी देवी ना ठीक आहे ओय होय 哎呦我的妈！